वेलकम बैक टू माय चैनल। तो कशा आहात तुम्ही? हाय। तो आज है मंडे और आज ना हम जा रहे हैं सांगोड़ फेस्टिवल के लिए, जो कि कुंभारजुआ में है मार्शल। ये जो फेस्टिवल है ना, मैंने कभी नहीं देखा था, सुना था मैंने, तो आज मैं फर्स्ट टाइम उसको देख रही हूँ। और इसको लेकर जाने का प्लान नहीं था, जस्ट स्कूल से आया है तो पापा बोलने लगे कि इसको लेकर जाएंगे। जस्ट उसने खाना भी खाया है, ओके, तो इसको भी लेके जाते हैं। ये भी हाँ, तो ये भी दिखेगा ना क्या है वो फेस्टिवल वगैरह। ओके, तो एक यूनिक फेस्टिवल है ये गोवा में, सांगोड़ फेस्टिवल। ओके, ये कुंभारजुआ में है मार्शल। ओके, फेस्टिवल क्या है ना, किस तरह से होता है ना, वहाँ जाके आप लोगों में दिखाऊंगे। ओके, तो जस्ट निकलते हैं। पाऊस नाइस बरं मशे बहुत पडला, फिर भी हम लोग छाता रेनकोट सब कुछ ले रहे हैं और हम बाइक लेके जाएंगे क्योंकि वहाँ पे ना पार्किंग नहीं होगी, तो बाइक लेके जाएंगे। खूप मस्ती आला कोण पोय खो वयता म्हटली बी जेलं मम्मी तुका बरयला मरे हां किती जेल तू सांगल्या किती जेलं सांग दाल आणि सीट आणि काय ना कापा बिंजल फ्राय मिंचल बरं असलेलं होय। तो ऋतु को ना अभी ट्रेन देखने को मिलेगा पण ऋतु समको लकी गावानं ट्रेन पळोवंक मेळ्ळें, हांगा ताका आतां लागींतल्यान पळोवंक मेळटलें। ऋत्विक ट्रेन येयले, ऋत्विक रावला केन्नाच। वाव बरें न्ही, वंदे भारत। ये जो ट्रेन है ना वंदे भारत एक्सप्रेस है, तो पहली बार देखा हम लोगों ने, नहीं? जस्ट हम पहुंच गए हैं कुंभारजुआ, और पणजी से ना कुंभारजुआ 20 किलोमीटर है। ओके, तो अब बज चुके हैं 3:30, 4 बजे वो स्टार्ट हो जाएगा। तो अभी यहाँ पे सब कुछ ना रेडी कर रहे हैं, समझिए। तो यहाँ पे ना सब कुछ रेडी कर रहे हैं, अभी तक स्टार्ट नहीं हुआ है, 4 बजे स्टार्ट हो जाएगा। तो अभी सब कुछ ना रेडी हो रहे हैं, ये देखिए। और मेन जो है ना स्टेज है ना वहाँ पे है, तो हम लोग ना अभी वहाँ पे जाएंगे। वो देखिए वहाँ पे है, तो आम्ही आता थंय वयता। आणि त्यांनाच्या देवतेच्या देवळान हो गणपती पुजता 7 दीस। खरो म्हणजे हो सार्वजनिक गणपती आमचा कुंभारजुआरांचो जाल्यार देवतेच्या देवळान जो सांगोडचो जाता तो, तेन्ना अशी आख्यायिका आसा ह्या गणपतीची। आणि हो गणपतीचे रूप जे आसा ते तांबडेच असता, तांबडो गणपती रंगान। आणि ताजे आज पालखेन हांगा आमच्या माशेलांतल्यान थंयच्यान आगमन जावन आमच्या कुंभारजुयेच्या ह्या न्हंय ताचे 5 फेरे जाता, आणि त्या 5 फेरे जातकीर ताचे विसर्जन करता। राजेश बाब फळदेसाय हांगा आयिल्ले आसा, भाशणान सांगपाचो आसा, चड उलयना आता। आमचे मंत्री आमच्या सरपंचाकडे मागता की आमचे ताणी माझे कडेन येवचे। सरपंच नेहमीचो सांगड म्हणून गावात असा प्रचलित असा। आता फक्त ताका आज आमची जी चित्रकला स्पर्धा दवरली ह्या मंचार
कला आणि सांस्कृतिक केंद्र डेक्कन फाईन केमिकल्स यांच्या जोडभावना यांच्या सहकार्यान पूण आज आमकां मोठ्यान मोठ्याचं सहकार्य लाभला ते म्हणजे अनेक कमळाची ओळी आणि आज ही आमच्या फुडल्यान तुमकां बरी म्हायती दितलो फुडल्यान शेण ही शेण जी आसा ती आमची डेक्कन फायन केमिकल्सान आणि आमच्या तशेंच फुडल्यान खंयी शेण जाल्ली आसा अंदू आमच्या सांगडाक एक वेगळेच रूप जाल्लें आसा ते आमच्या जिल्हा पंचायत फंडांतल्यान जाल्लें आसा ती शेण ह्यो दोन शेळी आणि तिसरी शेत ₹30,000 आणि दुसरे प्राइज ₹20,000 प्लस ट्रॉफी आणि 3 कॉन्सोलेशन प्राइज आसा सगळे राहते सांगडाक सामको एक उत्स्फूर्त प्रतिसाद मेळ्ळा आमकां ते म्हणजे 16 पंगडांनी भाग घेतिल्लो आसा सांगडाक एक वेगळेच ग्रूप आयिल्ले आसा सगळ्यांनी आपले सामके प्रामाणीकपणे सांगपाचें म्हणजे सामके रीतसर रितीन एका तालार एका हाजेर सगळें सादर घालिल्लें आसा आपली कलाकृती ते हांगा सादर करता आणि तशेंच तुमच्या म्हायती खातीर प्रत्येक पंगडाक ज्या आमच्या नेमान दसत्या तांकां
आमच्या त्यावेळी काही गावाकडून सोडून सगळ्या लागीच्या सरकारच्या वेळेस यामुळे सगळे लोकसभेची ठिकाणी सुद्धा एक पाहतो जागा जिल्ह्याचा आहे आमचे सगळ्या चांगल्या सरस्वती उत्सव मंडळ बसलेच काहीच अडीअडचण असताना आमचा सागर उत्सव झाला उत्साहात परीक्षण करताना येते भवनाने सागर सहकार्य करतात आमच्या MLA राजेशराव फडणवीस मला जो वाटतं उचलला ऍक्च्युली हवामान खात्यान सांगितले की 5 दिवस पाऊस असा म्हणून त्याप्रमाणे काल सुद्धा पावसानं हजेरी लावली आज एक थेंब सुद्धा पावसाचा पडू ना म्हणजे आमची माई शांतादुर्गाची कितली कृपा आमच्या गावचेर आमच्या गावच्या भुरग्यांचेर आणि आमच्या गावच्या लोकांचेर आधी पळया तो हांगासर न्ही सांगोड फेस्टिवल जाल्लें आसा आनी हांवें तरी हें फर्स्ट टायमच पळयलें आनी खूब एन्जॉय केलें तुका एन्जॉय केलें केलो ना तेका जूस वो लोग ना जूस फेंक रहे थे उसको मिला नहीं इसको गुस्सा आया ओके तो आज का जो एक उत्सव है ना बहुत अच्छे से हुआ है और बिना बारिश से ना ये आज और अच्छा हुआ है ओके तो चलिए आज इस व्लॉग को मैं यही एंड करती हूँ अगर वीडियो अच्छा लगा तो प्लीज़ वीडियो को लाइक करें और मेरे चैनल को सब्सक्राइब करें तो मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय टेक केयर।